अभी मजा आएगा ना भिड़ो नहीं नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच 𝗬ₒ🗵 एडिट्सवर। तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण बर्थडे स्पेशल बनवलेला आहे आणि हा बर्थडे स्पेशल व्हिडिओ फुल खतरनाक झालेला आहे मित्रांनो। ज्या PNG आहेत ते फुल खतरनाक बनवलेला आहे। तर मित्रांनो, आजच्या हा व्हिडिओला आपण पासवर्ड दिलेला आहे। पासवर्ड तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे, तो लवकरच दिसून जाणार आहे, काही विषय नाही मित्रांनो। प्रिव्ह्यूच्या नंतर एक 2-3 मिनिटांनंतर दिसून जाणार आहे, पण त्यासाठी मित्रांनो तोपर्यंत तरी व्हिडिओ नक्की बघा। आणि जर मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओचं मटेरियल फ्रीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाणार आहे। तर मित्रांनो, फ्रीमध्ये मटेरियलसाठी टेलिग्रामला नक्की जॉईन व्हायचे। तर चला तर भावना, आजच्या व्हिडिओला वेळ न घालवता डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करूया। त्याआधी आजच्या व्हिडिओचा एक छोटासा डेमो तुम्ही इथे बघून घ्या। 𝗬𝒂 once more 𝗬𝒂 ओके, तर आता तुम्ही प्रिव्ह्यू बघितला असेल आणि तुम्हाला अशा प्रकारचे स्टेटस बनवायचे असतील तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला पासवर्डची गरज लागणार आहे। पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तो दिसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे आणि ठळक पद्धतीने दिसणार आहे, काही हरकत नाही कुठं कोपऱ्यात वगैरे बघण्यासाठी। तर मित्रांनो, सेंटरलाच पासवर्ड दिसून जाईल। तर सर्वप्रथम प्रोजेक्ट्समध्ये जा आणि बीटमार्कचं जे बड्डेचं शेक इफेक्टचं प्रोजेक्ट दिलं आहे त्यामध्ये जाऊन सिम्पली ॲड बटनवर क्लिक करा, इमेज आणि व्हिडिओजमध्ये व्ह्यूला क्लिक करायचे। आता क्लिक केल्यानंतर मी मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे एक बड्डेचं बीटमार्कचं प्रोजेक्ट दिलं आहे। त्या बीटमार्कच्या प्रोजेक्टमधून तुम्हाला एक अशा प्रकारे 1.30 सेकंदाचा एक व्हिडिओ दिला जाणार आहे ओव्हरलेचा, तो ॲड करून घ्यायचा आहे। आणि मित्रांनो, ॲड करून घेतल्यानंतर हा स्क्रीनला फिट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो ह्याला जो काय त्याचं जे काय अशा प्रकारे मित्रांनो त्याचं साऊंड आहे तो ऑफ करून घ्या आणि ब्लेंडिंग जी काय थोडीशी हलकीशी अशा प्रकारे कमी करून घ्या। बघू शकता, अशा प्रकारे साधारणतः ठेवून घ्या आणि मित्रांनो हा साधारणतः तुम्हाला शेवटपर्यंत ठेवायचा। बघू शकता, ते याचं काय कारण आहे ते पण मी तुम्हाला सांगतो, त्यानंतर कट करून टाका। बघू शकता, आता हे व्यवस्थित कट झालेलं आहे मित्रांनो। आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली आपल्या मटेरियलमध्ये जाऊन ही जी काही बड्डेची PNG आहे ती व्यवस्थित ॲड करून घ्यायची आहे। आता ही व्यवस्थित ॲड करून घेतल्यानंतर सर्वप्रथम ॲड करायची आहे आणि ॲड केल्यानंतर मित्रांनो सिम्पली ह्या मार्कपर्यंत बघू शकता, ह्या मार्कपर्यंत तुम्हाला इथून खेचून घ्यायची आहे। तर अशा हे साईजने तुम्हाला ठेवून द्यायची आहे आणि ते सेंटरला व्यवस्थित सेट करून घ्या। त्यानंतर मित्रांनो इथून तुम्हाला काय करायचं, जे काही बड्डे बॉय आहे त्या बड्डे बॉयचे फोटो ॲड करायला मित्रांनो स्टार्ट करायचे। तर आपण अशा प्रकारे जे NHDचे पिक्चर्स घेतले आहेत ते ॲड करून घेऊयात। तर बघू शकता मित्रांनो, मोबाईल हँग होतो संपूर्ण। तर अशा प्रकारे आपण जे काही फोटो आहेत ते व्यवस्थित लावून घेऊयात आणि तुम्हाला दाखवतो की मी कशा प्रकारे ते खालच्या ओव्हरले इफेक्टचा काय उपयोग आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे। आणि पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे। तर मित्रांनो, पासवर्ड देण्याचं कारण म्हणजे तुम्ही मराठी माणसाला काही सपोर्ट मिळेना झाला आहे, म्हणजे जवळपास तुम्ही 1 मिनिट पण व्हिडिओ बघत नाही, 30 सेकंदाचं ॲव्हरेज येते। तर त्यामुळे मित्रांनो थोडासा प्रॉब्लेम येतो आहे मला पण। तर त्यामुळे मित्रांनो मी पासवर्ड दिला आहे आणि पासवर्ड तुम्हाला लवकरच दिसेल, काय हरकत नाही मित्रांनो। तर बघू शकता मित्रांनो, आपण अशा प्रकारे जे काय हे आहेत ते आपलं व्यवस्थित ॲड करून घेतलेले आहे। आता हे झाल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला ब्लॅक शॅडो PNG ॲड करायची आहे। ती कशा पद्धतीने ॲड करायची ते पण मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत सेट करून घ्या। आता ही सेट झाल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जा। तर बघू शकता मोबाईल थोडासा हँग झालेला आहे। तर आता हे झाल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे थोडीशी खाली, म्हणजे अगदी जे काही लाईट पार्ट आहे तो दिसला पाहिजे अशा प्रकारे इथे तुम्हाला ठेवायचे। बघू शकता अशा प्रकारे, आणि थोडीशी ब्लेंडिंग हलकीशी कमी करून घ्या। त्यानंतर मित्रांनो ही जी काही बड्डेची PNG आहे ती पुन्हा एकदा ॲड करून घ्या। बघू शकता, ही बड्डेची जी काही PNG होती ती आपण व्यवस्थित ॲड करायला स्टार्ट केलं आहे आणि ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत अगदी सोप्या पद्धतीने सेट करून घेतली आहे। आणि त्यानंतर ही जी काही इथं आहे ती इथे व्यवस्थित सेट करून घ्यायची। बघू शकता, अगदी इथे व्यवस्थित सेट झाल्यानंतर मित्रांनो सर्वप्रथम स्टार्टिंगला येऊन जायचं आहे आणि IDचा जो काही लोगो वॉटरमार्क असतो तो सर्वप्रथम मी लावून घेतो आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे। तर बघू शकता इथे एक स्प्लिट देऊन टाकतो आणि हा लोगो वॉटरमार्क इथे सेट करून घेतो।
तर हा लोगो वॉटरमार्क इथे सेट करून घेतल्यानंतर हा जो काही लोगो वॉटरमार्क आहे बघू शकता, हा जो काही लोगो वॉटरमार्क आहे आपण इथे व्यवस्थित सेट करून घेऊयात. अशा प्रकारे बघू शकता तुम्हाला, अशा प्रकारे हा पण लोगो वॉटरमार्क इथे व्यवस्थित आपण सेट करून घेतला आहे. आता मित्रांनो हे व्यवस्थित सेट झालं आहे. आता तुम्हाला त्या ओव्हरले इफेक्टवर जायचं बघू शकता आणि ह्या मार्कवर यायचं आणि ह्या मार्कवर आल्यानंतर इथे एक बघू शकता स्प्लिटचं ऑप्शन येतोय, त्यावर क्लिक करायचं आणि बघू शकता हा आपला ओव्हरले इफेक्ट वरती आलेला आहे. तर आता आल्यानंतर मित्रांनो हा सिम्पली ब्लेंडिंगमध्ये जाऊन लाईटनमधून स्क्रीनला सेट करून घ्या. बघू शकता फुल खतरनाक दिसत आहे आपला व्हिडिओ. तर आता हे झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आता हे थोडासा ग्लो दिसतोय. तर मित्रांनो आता तुम्हाला सिम्पली यावर जायचं आहे आणि गेल्यानंतर आपण जे काही तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारे एक जे ओव्हरले इफेक्ट दिला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. ॲड करून घेतल्यानंतर थोडासा पुढे यायचं आहे आणि इथूनच हा एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचा आहे बघू शकता आणि हा थोडासा स्क्रीनला फिट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन लाईटनमधून स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर ही लेअरवर क्लिक करून ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि कॉपी लेअर ऑप्शन क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढच्या बिटमार्कवर यायचं आणि पुन्हा ह्या लेअरवर क्लिक करायचे आणि सिम्पली इथं पेस्ट लेअर करून टाकायचे बघू शकता. त्यानंतर पुन्हा इथं पेस्ट लेअर करायचे, पुन्हा एकदा इथे पेस्ट लेअर करून टाकायचे बघू शकता. म्हणजे फुल खतरनाक असं ॲनिमेशन येऊन जाणार आहे, सारखं सारखं ओव्हरले इफेक्ट ॲड करायची गरज नाही आहे. तर मित्रांनो आता ही थोडीशी आपण ब्लॅक शॅडो पेनची ॲडजस्टमेंट करून घेऊया बघू शकता. हे अशा प्रकारे झाल्यानंतर बॅकला येऊन जायचं आहे आणि जे काही शेक इफेक्टचं प्रोजेक्ट आहे मित्रांनो ते ओपन करायचं आहे आणि हा शेक इफेक्ट मित्रांनो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी करून घेण्यासाठी सिम्पली यावर क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये जायचे, 3 डॉट्स क्लिक करून सिम्पली कॉपी करून घ्यायचे. आता हा इफेक्ट आपला कॉपी झालेला आहे. त्यानंतर बिटमार्कच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचे, म्हणजे काय आपलं फोटो आहेत बड्डेचे त्या सिम्पली जायचे आणि गेल्यानंतर इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉट्स क्लिक करून सिम्पली पेस्ट करून टाकायचे. तर मित्रांनो माझा मोबाईल हँग होतोय त्यामुळे तुम्हाला इथं फोटो दिसत नाही आहे व्यवस्थित, थोडंसं लेट दिसतंय पण त्यामुळे काय हरकत नाही, तुमच्या मोबाईल व्यवस्थित दिसणार आहे. तर बघू शकता आपण जे काही फोटो आहेत ते व्यवस्थित ॲड करून घेतलेले आहेत मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे जे काही आपल्या बड्डेचा फोटो होता तो व्यवस्थित ॲड केलेला आहे आणि आता मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ सेव्ह करायचा असणार आहे. तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी या कॉर्नरच्या बटनवर क्लिक करायचे आणि एक्सपोर्टच्या बटनवर क्लिक करून द्यायचे. हा व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर एक सेव्हचं बटन तुमच्या स्क्रीनवर येऊन जाणार आहे. त्या सेव्हच्या बटनवर क्लिक करून तुमचा जो व्हिडिओ तुम्ही बनवला आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने भावांनो सेव्ह होऊन जाणार आहे. तर भावांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला मला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमचा एक सबस्क्राईब हा माझ्यासाठी लाख मोलाचा असतो. तर चला तर भावांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरीच राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या. धन्यवाद.